नमस्कार. आज मी तुम्हाला मुशी कशी बनवायची ते दाखवणार आहे. मुशीचं कालवण. त्याच्यासाठी मी इथे मसाला काढून घेतला. इथे मी मुशी घेतली अर्धा किलो. अजून ते धुवून घ्यायचे, पण तुम्हाला दाखवते. मुशीचं कालवण बनवणार आहे अजून. मुशी घेतली इथे अर्धा किलो. त्याच्यासाठी हे वाटण करायचं आहे मला. त्याच्यासाठी मी इथे 2 मोठे कांदे घेतले, ते भाजून घेतले. 1 कवड सुकं खोबरं घेतले आणि 1 गड्डी लसणाची पाकळी. ते पण खोबरं पण मी इथे भाजून घेतलेलं आहे किसून. 1 इंच आलं घेतलंय. इथे मी खडा मसाल्याची गरम मसाल्याची पावडर घेतलेली आहे. जो आपला खडा मसाला अख्खा असतो ना, त्याच्यापासून तो भाजून मी पावडर केलेली आहे. ते 2 चमचे हे घेतले आणि थोडीशी मुठभर कोथिंबीर. आता आपण सर्व हे मिश्रण वाटून घेऊया मसाले. इथे आपण ही मुशी धुवून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि मी त्याला लाल मसाला, हळद आणि मीठ लावून अर्ध्या तासासाठी ठेवून दिले. आता आपण अर्धा तास झाला आहे आपला. आता आपण फोडणी करून घेऊया. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकले. आपलं आता तेल गरम होत आले. इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतले ठेचून, थोडीशी कोथिंबीर बारीक कापून आणि कढीपत्त्याची पाने घेतली 10 ते 15. मी लसूण टाकून घेतले. लसूण हलकासा लालसर झालाय. आता आपण कोथिंबीर चिरून घेतली, टाकूया फोडणीला. कढीपत्त्याची पाने. आपली कढीपत्ता लसूण छान अशी मिक्स झाले त्याच्यामध्ये. आता आपण हे मसाला लावून ठेवलेली मुशी टाकून घेऊया. इथे आपण ही मुशी टाकून घेतली. आता मी भांड्याला जो मसाला लागला होता त्याचं थोडंसं पाणी 2 चमचे घेतलंय, ते टाकून घेतले. फक्त मसाल्याचं पाणी. आता आपण ह्याला जरा हलक्या हाताने मिक्स करूया. जोरात हलवायचं नाही, कारण का ती मच्छी सुटू शकते. म्हणून हळूवारपणे थोडं मिक्स करायचं तेलावरती. पाच मिनिटासाठी झाकण ठेवून वाफवून घेऊया. इथे आपले 5 मिनिटं झालेत. मी आता झाकण काढून बघते. मस्त असं त्याला आमचं पाणी सुटलंय. मिक्स करून बघूया. इथे मी आता हे वाटण केलंय आपलं कांदा खोबऱ्याचं. ते घेते 2 चमचे. इथे आपण हे तर पाणी घालून थोडी पेस्ट तयार करून घेऊ, कारण का जास्त मच्छीला हलवा केले तर आपली मच्छी करू शकते. म्हणून ते मिक्स करून देते ह्याच्यातच. याच्यामध्ये मी टाकून घेते. ते मी आता हा वाटण घालून घेतलंय. थोडं आपण मिक्स करूया हलक्या हाताने. जास्त पण पातळ नाही करायचं, एवढी ग्रेव्ही बस झाली ना. जास्त पण पातळ नाही ठेवायचं. जास्त एवढी ग्रेव्ही बरोबर आहे. तर मी त्याला मॅरिनेट करण्यासाठी थोडंसं मीठ टाकलंय. त्या अंदाजाने थोडंसं मीठ टाकते. ते मी 1 चमचा मीठ टाकून घेते. मच्छी म्हटल्यानंतर आपल्याला कोकम तर टाकावंच लागणार. म्हणून इथे मी 5 ते 7 कोकम टाकून घेते. 10 मिनिटं छान मसाल्यामध्ये शिजवून घेऊया. पहिले आपले 5 मिनिटं झालेले आहेत आणि अजून आपल्याला 10 ते 12 मिनिटं छान असं मसाला हा घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊ. मुशीचा फिश शिजवून तयार आहे. मी आता गॅस बंद करते. मुशीची मच्छी शिजवून तयार आहे खाण्यासाठी.
नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, भातासोबत खाण्यासाठी छान टेस्टी लागते. तुम्ही पण करून पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा ना.